टाइम विथ रूपामध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत। आज बनवणार आहोत आपण तांदळाच्या पिठाची कुरकुरीत आणि अशी खमंग चकली। चकली बनवण्यासाठी आपण तांदळाचं पीठ 3 वाट्या घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करतेय। 1.5 चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, लाल तिखट पावडर। तिखट कमी जास्त करू शकता। पाव चमचा हळद टाकतेय मी। हळद जास्त नाही ॲड करायची, नाहीतर मग चकली नरम पडते। आणि 1 चमचा, अंदाजे 1 चमचा घेतलाय, जरा जास्त झालंय। 1 चमचा बरोबर आपण ओवा टाकणार आहोत। अमूल बटर घेतलेला आहे मी, त्याची अर्धी वडी आपण त्याच्यात ॲड करणार आहोत। खूप थंड असं अमूल बटर नाही आहे माझ्या फ्रीजमधलं, नॉर्मल टेम्परेचरवर त्याला ठेवलं होतं बराच वेळ, त्याच्यामुळे ते जरा सॉफ्ट झालेलं आहे। आपण हे अमूल बटरची वडी त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत हाताने कालवून। पीठ, लाल तिखट, मीठ हे सगळं आपण व्यवस्थित एकसारखं कालवून घ्यायचं हाताने। पूर्णपणे कालवून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी थोडं थोडं ॲड करत आपण हे पीठ घट्ट असं मळून घेणार आहोत। खूप जास्त घट्ट पण नाही, थोडंसं सॉफ्ट, पण पातळ नको व्हायला। हाताने आपण चांगलं व्यवस्थित मळून घेऊया। सॉफ्ट पीठ मळून झालंय, आता आपण 15 ते 20 मिनिटासाठी हे झाकून ठेवूया। चकलीचा सोरा घेते मी, त्याच्यामध्ये मी चकलीची जी ताटली असते ती लावलेली आहे, हे बघा। सोऱ्यामध्ये आपण जे पीठ आहे ते आपण व्यवस्थित पूर्ण असं भरून घेणार आहोत। गोळा बनवायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे भरून घ्यायचं आहे। पीठ भरल्यानंतर आपण वरील जे झाकण आहे ते आपण लावून टाकायचं आहे। सोऱ्या बंद करतोय आपण। आपण आता चकली पाडणार आहोत। 4 पुठ्ठ्याचे तुकडे घेतलेले आहेत एकसारखे मी, त्याच्यावर आपण चकली पाडून घ्यायचे आहेत। एका साईडला मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे। शक्यतो पेपरचा वापर करू नका, त्याची शाई लागण्याची शक्यता असते आणि पुठ्ठ्यावर टाकल्यामुळे व्यवस्थित आपण ती चकली तेलामध्ये सोडू शकतो। तर तुम्हाला जसं इझी वाटेल तसं तुम्ही करू शकता। खूप छान अशी आपली चकली पडतीये, तुम्ही पाहत असाल। खूप टेस्टी बनते आणि खूप इझी आहे। फटाफट स्नॅक्स म्हणून किंवा ट्रिपसाठी तुम्ही ही नक्की रेसिपी ट्राय करा। खूप खुसखुशीत पण बनतात। आपण आता या 4 चकल्या बनवून घेतलेल्या आहेत। तेल कडकडीत तापवून घेतलं, लो फ्लेम केलेला आहे आणि मी आता ज्या पुठ्ठ्यावरून चकल्या आहेत त्या तेलामध्ये सोडतेय। थोडं काळजीपूर्वक हे काम करायचं आहे। असं नसेल जमत तर तुम्ही झाऱ्याच्या साहाय्याने पण चकली तेलामध्ये सोडू शकता आणि सोडल्यानंतर आपण मीडियम फ्लेमवर तळून घेणार आहोत। मीडियम फ्लेमवरती आपण ह्या चकल्या तळून घेणार आहोत। हाय फ्लेम नाही करायची, नाही तर कच्च्या राहू शकतात। तर चकली तळताना आता मस्त असा त्याचा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला त्या तळायच्या आहेत। खूप खुसखुशीत होतात। भाजणीचं पीठ बनवून त्या चकल्या करायला थोडासा वेळ लागतो, म्हणून मग आपण ह्या तांदळाच्या चकल्या पण बनवून नक्कीच बघू शकतो। एकदा तरी तुम्ही ही नक्की रेसिपी ट्राय करा। खूप खुसखुशीत आणि छान अशा टेस्टी चकल्या आपल्या बनतात आणि फटाफट। खूप मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे। खूप पण चॉकलेटी नाही करायच्या आणि तो जो फेस असतो किंवा ते जे बुडबुडे असतात ते थोडे कमी होतात। तर अंदाज घ्यायचा की आता आपल्या चकल्या तळून झालेल्या आहेत। एकदम सावकाशी काम करायचं आहे, तेल वगैरे उडतं अंगावरती।
बघा तुम्ही, खूप मस्त असा कलर आला आहे आणि खूप खुसखुशीत न तुटता अशा आपल्या तयार झाल्या आहेत. काटे पण बघा तुम्ही, एकदम मस्त काटे सुटलेले आहेत. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ फर्स्ट टाईम बघत असाल आणि आवडत असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा आणि शेअर पण करा. थँक्यू.